ऋतू येतात आणि जातात आणि काळाचा प्रवास सुरू राहतो. परंतु काही व्यक्ती अशा असतात ज्या काळाच्या प्रवाहासोबत वाहून जात नाहीत, तर आपल्या जिद्दीने, आपल्या कष्टांनी, आपल्या प्रामाणिकपणाने आणि आपल्या कर्तृत्वाने काळाच्या मनावर एक सुंदर अशी छाप उमटवून जातात. आणि आज आपण अशाच एका व्यक्तिमत्वाच्या जीवन प्रवासाचा सन्मान करण्यासाठी, त्याच्या संपूर्ण जीवन प्रवासाला मानवंदना देण्यासाठी इथे एकत्रित आलो आहोत.